नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सायन्स पार्ट फर्स्टमधील 5th चॅप्टर हीट याचा आपण स्टडी करत आहोत. आज आपण या शेवटच्या भागामध्ये स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी विशिष्ट उष्माधारकता म्हणजे काय ते अभ्यासणार आहोत. त्याच पद्धतीने एक्सचेंज ऑफ हीट उष्णतेची देवाणघेवाण म्हणजे काय ते देखील बघणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं या पाठावरील न्यूमरिकल्स जी काही एक्झाम्पल्स आहेत त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. त्या एक्झाम्पल्स कशा पद्धतीने लक्षात ठेवायची, त्याची फॉर्म्युले कोणत्या ठिकाणी कोणता फॉर्म्युला कशा पद्धतीने लावायचा याच्या काही ट्रिक्स मी तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर चला स्टार्ट करू आपण. स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी विशिष्ट उष्माधारकता. त्या ठिकाणी आपल्याला एक छोटासा एक्सपेरिमेंट दिला आहे, तो आपण सुरुवातीला बघू. टेक 3 स्फेअर्स ऑफ आयर्न, कॉपर अँड लीड ऑफ इक्वल मास. बघा या ठिकाणी 3 स्फेअर्स आयर्न, कॉपर अँड लीड, लोखंड, तांबे आणि शिशी तिन्ही स्फेअर म्हणजे भरी गोल घ्यायचे. त्यांचे मास कसे पाहिजे तर इक्वल पाहिजेत. पुट ऑल द 3 स्फेअर्स इन बॉइलिंग वॉटर इन द बीकर फॉर सम टाइम. तिन्ही स्फेअर कुठे ठेवायचे तर बॉइलिंग वॉटरमध्ये. आपल्याला माहिती आहे बॉइलिंग वॉटरचं टेम्परेचर 100 डिग्री सेल्सिअस असतं. ॲटोमॅटिकली तिन्ही स्फेअरचं टेम्परेचर देखील 100 डिग्री सेल्सिअस होऊन जाईल. टेक 3 स्फेअर्स ऑफ आउट ऑफ द वॉटर, ऑल द स्फेअर्स विल बी टेम्परेचर 100 डिग्री सेल्सिअस. पुट देम इमिडिएटली ऑन द थिक स्लॅब ऑफ वॅक्स. आता तीनही स्फेअर काय करायचे, इमिडिएटली बॉइलिंग वॉटरमध्ये थिक स्लॅब असलेल्या वॅक्स लेअरवरती ते ठेवायचे. बघा, नोट द डेप्थ दॅट ईच ऑफ द स्फेअर गोज इन टू द वॅक्स. आता काय करायचं आपल्याला तर याच्यावरती ठेवल्यानंतर काय होतं ते ऑब्झर्व करायचं आहे. ऑब्झर्व केल्यानंतर आपल्याला कळेल की त्या ठिकाणी जे स्फेअर आहेत ते वॅक्समध्ये डीप झालेले दिसतात आपल्याला, परंतु हे काही कमी जास्त प्रमाणात त्या ठिकाणी डीप झालेले दिसतात. जो आयर्नचा जो स्फेअर आहे हा सर्वात जास्त डीप झालेला, गोज इन डीपेस्ट आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतर कॉपरचा जो आहे तो इंटरमिडिएट त्या ठिकाणी डीप झालेला आपल्याला दिसून येतो. आणि लीड हा सगळ्यात कमी म्हणजे लिस्ट डेप झालेला आपल्याला दिसून येतो. तर आपल्याला माहिती आहे की प्रत्येक सबस्टन्सची जी हीट कॅपॅसिटी आहे ही डिफरन्स आहे. आयर्नची हीट कॅपॅसिटी काय जास्त आहे, त्या मानाने कॉपरची कमी आणि त्या मानाने लीडची अजून सर्वात कमी आपल्याला दिसून येते या ठिकाणी. म्हणून सबस्टन्स जेवढी हीट ॲब्सॉर्ब करतो तेवढीच हीट काय करतो, रिलीज करतो. म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की त्यालाच आपण स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी असे म्हणतो. म्हणून या ठिकाणी डेफिनेशन दिली आपल्याला बघा. स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी, अमाऊंट ऑफ हीट एनर्जी रिक्वायर्ड to rise the temperature of a unit mass of an object by 1 degree Celsius is called the specific heat of that object. म्हणजे बघा, एकक वस्तुमानाच्या पदार्थाचे टेम्परेचर आपल्याला काय करायचं आहे, 1 डिग्री सेल्सिअस ते इन्क्रीज करायचं आहे. ते करण्यासाठी आपल्याला जी काही हीट लागेल तिलाच आपण म्हणतो स्पेसिफिक हीट ऑफ दॅट ऑब्जेक्ट्स. बघा, ही हीट प्रत्येक ऑब्जेक्टची काय असते, वेगवेगळी असते. हा चार्ट बघितल्यानंतर तुम्हाला कळेलच. या ठिकाणी बघा, या ठिकाणी वॉटरची स्पेसिफिक हीट आपल्याला 1 दिसून येते, तर मर्क्युरीची स्पेसिफिक हीट आपल्याला 0.033 दिसून येते. अशाच पद्धतीने प्रत्येक सबस्टन्सची स्पेसिफिक हीट आपल्याला या ठिकाणी डिफरंट दिसून येते. तर बघा, आपल्याला पुढे बघायचं आहे हीट एक्सचेंज, उष्णतेची देवाणघेवाण म्हणजे नेमकं काय. हीट एक्सचेंज बिटवीन हॉट अँड कोल्ड ऑब्जेक्ट, उष्ण आणि थंड वस्तूमध्ये उष्णतेची जी देवाणघेवाण होती तिला जो आपण हीट एक्सचेंज असे म्हणतो. पहिल्या लेक्चरमध्ये आपण याच्या संदर्भात डिटेलमध्ये स्टडी केला आहे मित्रांनो. बघा, ही जी एक्सचेंज आहे हीट एक्सचेंज, आपण जर का बॉक्स ऑफ हीट रेजिस्टन्स मटेरियल असलेल्या बॉक्समध्ये आपण जी केली, म्हणजेच उष्णतारोधक आवरण असलेली पेटी, उष्णतारोधक पदार्थाची जी पेटी असेल तिच्यामध्ये जर आपण ही एक हीट एक्सचेंज केली तर आपल्याला जे काही तत्व मिळतं त्याला आपण प्रिन्सिपल ऑफ हीट एक्सचेंज म्हणजे
उष्णता विनिमयाचं तत्व असे आपण त्याला म्हणतो. त्या ठिकाणी जी हीटची देवाणघेवाण होईल त्याला. कशा पद्धतीने होते ती? तर बघा, हीट एनर्जी लॉस बाय द हॉट ऑब्जेक्ट्स इज इक्वल टू हीट एनर्जी गेन बाय द कोल्ड ऑब्जेक्ट्स. म्हणजेच उष्ण वस्तूने गमावलेली उष्णता बरोबर थंड वस्तूने ग्रहण केलेली उष्णता, यालाच आपण म्हणतो प्रिन्सिपल ऑफ हीट एक्सचेंज. हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं मित्रांनो. प्रिन्सिपल ते आपण क्यू इज इक्वल टू क्यू, क्यू इज अ सिम्बॉल ऑफ हीट, याने आपण दाखवू शकतो. पुढे बघा, द स्पेसिफिक हीट ऑफ अन ऑब्जेक्ट्स कॅन बी मेजर्ड बाय युजिंग मिक्सिंग मेथड. ही जी स्पेसिफिक हीट आहे ही मेजर करण्यासाठी आपल्याला मिक्सिंग मेथड म्हणजे मिश्रण पद्धतीचा वापर करावा लागतो. फॉर दिस कॅलोरीमीटर इज यूज्ड. आणि त्यासाठी आपण काय वापरतो तर कॅलोरीमीटर वापरतो. बघा, कॅलोरीमीटरमध्ये जर का आपण एखादा हॉट ऑब्जेक्ट ठेवला तर त्या हॉट ऑब्जेक्टची जी हीट आहे ती काही प्रमाणात त्या कॅलोरीमीटरमध्ये वॉटर ॲब्सॉर्ब करते, तर काही प्रमाणात कॅलोरीमीटर ॲब्सॉर्ब करतं. बघा, ते कॅलोरीमीटरची जी सॉलिडची जी काही हीट आहे तिला आपण क्यू म्हटलेलं आहे. क्यू, क्यू मीन्स हीट लॉस बाय सॉलिड ऑब्जेक्ट्स. आता एम काय आहे तर मास ऑफ द सॉलिड ऑब्जेक्ट. सी फॉर कॅपॅसिटी ऑफ द स्पेशल हीट कॅपॅसिटी ऑफ द सॉलिड ऑब्जेक्ट्स अँड डेल्टा टी म्हणजे आपण या ठिकाणी हीट चेंज दर्शवण्यासाठी डेल्टा टी वापरतो. या ठिकाणी हीट काय होईल तर डिक्रीज होईल, आपल्याला हे दिसून येतं म्हणून आपण हीट चेंजचा फॉर्म्युला म्हणतो याला. पुढे बघा, हीट गेन्ड बाय वॉटर इन कॅलरीमीटर, आपण तो Q1 ने म्हटलेलं आहे. Q1 म्हणजे आता एम फॉर मास ऑफ वॉटर, सी फॉर स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी ऑफ वॉटर अँड हीट चेंज ऑफ वॉटर. त्या ठिकाणी वॉटरची हीट इन्क्रीज होणार. ओके. हीट गेन्ड बाय द कॅलोरीमीटर इज Q2. आता Q2 बघा, मास ऑफ द कॅलोरीमीटर फॉर एम, सी स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी ऑफ कॅलोरीमीटर अँड हीट चेंज ऑफ कॅलरीमीटर. कॅलरीमीटरमध्ये हीट चेंज काय होईल तर इन्क्रीज होणार. त्या ठिकाणी म्हणजे आपल्याला फॉर्म्युला मिळणार क्यू इज इक्वल टू Q1 प्लस Q2. हा फॉर्म्युला वापरून इक्वेशन वापरून आपण स्पेसिफिक हीट कॅल्क्युलेटर करू शकतो. याचे ट्रिक्स मी पुढे तुम्हाला देणारच आहे मित्रांनो. तर बघा, पुढे आपल्याला बघायचं आहे एक्झाम्पल सोडवण्यासाठी आपल्याला त्याची युनिटची देखील गरज लागते. तर बघा, या ठिकाणी युनिट ऑफ हीटची युनिट आपण आधी पण बघितले तरी परत बघा. SI युनिट इज जूल अँड CGS युनिट इज कॅलरीज. 1 कॅलरी हीट म्हणजे काय म्हणतो आपण, द अमाऊंट ऑफ हीट एनर्जी नेसेसरी टू राईज टेम्परेचर 1 ग्रॅम ऑफ वॉटर by 1 degree Celsius from 40.5 degree Celsius to 15.5 degree Celsius is called 1 calorie heat. बघा, 1 ग्रॅम वॉटरचं टेम्परेचर 1 डिग्री सेल्सिअसने वाढवण्यासाठी जी काही हीट लागेल आपल्याला, त्या हीट एनर्जीला आपण म्हणतो 1 कॅलरी हीट. त्याच पद्धतीने 1 किलो कॅलरी हीट. या ठिकाणी बघा, फक्त 1 ग्रॅम हा वर्ड बदलून त्या ठिकाणी फक्त आपल्याला टाकायचं आहे 1 किलोग्रॅम, एवढाच वर्ड बदलायचं, बाकी सर्व सेम. त्याला आपण म्हणतो 1 किलोग्रॅम हीट. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक्झाम्पल सोडवण्यासाठी आपल्याला काही व्हॅल्यू लक्षात ठेवाव्या लागतात. काही वेळे एक्झाम्पलमध्ये व्हॅल्यू दिलेल्या नसतात, म्हणून आपल्या ठिकाणी या 3 व्हॅल्यू अतिशय महत्त्वाचे आहे लक्षात ठेवायच्या. लॅटेंट हीट ऑफ मेल्टिंग ऑर फ्युजन, त्याची व्हॅल्यू आहे 80 कॅलरी पर ग्रॅम. लॅटेंट हीट ऑफ व्हेपोरायझेशन, त्याची व्हॅल्यू आहे 540 कॅलरी पर ग्रॅम. अँड स्पेसिफिक हीट ऑफ वॉटर, त्याची व्हॅल्यू 1 कॅलरी पर ग्रॅम. 80, 540 अँड 1 हे तिन्ही व्हॅल्यू लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला न्यूमरिकल सोडवायला ते पुढे कामाला येतील मित्रांनो. आता बघा, या ठिकाणी काही इम्पॉर्टंट फॉर्म्युले कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे त्यासाठी काही ट्रिक्स मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बघा मित्रांनो, इफ नो चेंज इन टेम्परेचर और स्टेट चेंज, जर का टेम्परेचरमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नसेल किंवा स्टेट चेंज होत नसेल, म्हणजे सॉलिड टू लिक्विड, लिक्विड टू गॅसेस होत
नसतील तर त्यावेळेस कोणता फॉर्म्युला वापरायचा? बघा आपण हा ग्राफ आपण एक वेळेस आधी बघितलेला याच्या आधी. 0 डिग्री सेल्सिअसच्या आईसचं कन्व्हर्जन वॉटरमध्ये होताना ए पॉईंटपासून बी पॉईंटपर्यंत आपल्याला दिसतं. आईसचं कन्व्हर्जन त्या ठिकाणी वॉटरमध्ये होतं, स्टेट चेंज होते, परंतु टेम्परेचर त्या ठिकाणी इन्क्रीज होत नाही किंवा डिक्रीजही होत नाही. ते 0 डिग्री सेल्सिअस आहे, 0 डिग्री सेल्सिअस राहते. म्हणजे त्या ठिकाणी कोणता फॉर्म्युला वापरायचा? तर Q इज इक्वल टू एम इंटू एल, म्हणजे मास इंटू लॅटेंट हीट, हा फॉर्म्युला वापरायचा. केव्हा? ज्यावेळेस इफ नो चेंज इन टेम्परेचर, टेम्परेचर चेंज होत नसेल बट स्टेट इन चेंज त्या ठिकाणी, परंतु त्याची स्टेट चेंज होते. या ठिकाणी आईसची स्टेट त्या ठिकाणी लिक्विड स्टेटमध्ये कन्वर्ट होतं. किंवा या ठिकाणी बघा वॉटरचं कन्व्हर्जन वेपर स्टेटमध्ये होतं, त्यावेळेस देखील टेम्परेचर 100 डिग्री सेल्सिअस कॉन्स्टंट राहतं. त्यावेळेससुद्धा आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो मित्रांनो. बघा आता याच्या उलट इफ चेंज इन टेम्परेचर, जर का टेम्परेचरमध्ये बदल होत असेल अँड नो स्टेट चेंज, आणि पदार्थाच्या अवस्थेमध्ये बदल होत नसेल, म्हणजे जर का ती लिक्विड असेल तर लिक्विडच राहील, सॉलिड राहील तर सॉलिडच राहील, परंतु त्याच्या टेम्परेचरमध्ये चेंज होत असेल. आता बघा या ठिकाणी 0 डिग्री सेल्सिअसपासून 100 डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचरचा चेंज आपल्या ठिकाणी दिसून येतो, परंतु स्टेट मात्र कॉन्स्टंट राहते. त्यावेळेस आपल्याला फॉर्म्युला वापरायचा आहे Q इज इक्वल टू एम इंटू सी इंटू डेल्टा टी. म्हणजे हीट एक्सचेंजचा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, मास इंटू स्पेसिफिक हीट इंटू हीट चेंज, हा फॉर्म्युला त्या ठिकाणी वापरायचा. बघा पुन्हा लक्षात ठेवण्यासाठी मी या ठिकाणी एक तुम्हाला या ठिकाणी ट्रिक सांगतो. बघा या ठिकाणी 100 डिग्री सेल्सिअसची स्टीम आहे, तिचं कन्व्हर्जन कशामध्ये झालं? 100 डिग्री सेल्सिअसच्या वॉटरमध्ये झालं. टेम्परेचर काही चेंज झालं का याच्या ठिकाणी? नाही, टेम्परेचर सेम दिसतं आपल्याला, 100 डिग्री सेल्सिअस 100 डिग्री सेल्सिअस, परंतु स्टेट मात्र या ठिकाणी चेंज झाली मित्रांनो. स्टेट काय झाली? स्टीमची काय झाली? वॉटरमध्ये. स्टेट चेंज होते, टेम्परेचर कॉन्स्टंट राहतं, त्यावेळेस आपल्याला कोणता फॉर्म्युला वापरायचा? मास इंटू लॅटेंट हीटचा फॉर्म्युला वापरायचा. वॉटरची स्टीम होत असताना सुद्धा हाच फॉर्म्युला वापरायचा. आता या ठिकाणी बघा वॉटरचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं? वॉटरचं 100 डिग्री सेल्सिअसच्या वॉटरचं कन्व्हर्जन 0 डिग्री सेल्सिअसच्या वॉटरमध्ये होतं आहे. म्हणजेच या ठिकाणी टेम्परेचर चेंज होताना आपल्याला दिसतंय, परंतु स्टेट मात्र कोणत्याही प्रकारची चेंज होत नाही. स्टेट काय राहते? वॉटर टू वॉटर, लिक्विड टू लिक्विड सेम आहे. म्हणजे या ठिकाणी कोणता फॉर्म्युला वापरायचा? मास इंटू स्पेसिफिक हीट इंटू हीट चेंजचा फॉर्म्युला वापरायचा मित्रांनो. पुढे बघा वॉटरचं कन्व्हर्जन आईसमध्ये होत असेल तर स्टेट चेंज होते, टेम्परेचर चेंज होत नाही, 0 राहते. म्हणजे या ठिकाणी सुद्धा मास इंटू लॅटेंट हीटचाच फॉर्म्युला या ठिकाणी वापरायचा. चला ही एक्झाम्पल, ही फॉर्म्युले वापरून आपण काही एक्झाम्पल सोडून बघू. बघा हाऊ मच हीट एनर्जी इज नेसेसरी टू राईज द टेम्परेचर 5 किलोग्रॅम ऑफ वॉटर फ्रॉम 20 डिग्री सेल्सिअस टू 100 डिग्री सेल्सिअस. बघा या ठिकाणी आपल्याला विचारलं आहे की 5 किलोग्रॅम वॉटरचं टेम्परेचर 20 डिग्री सेल्सिअसपासून 100 डिग्री सेल्सिअस करण्यासाठी किती हीट एनर्जीची गरज लागणार आहे. त्या ठिकाणी आपली व्हॅल्यू दिलेली आहेत. मास दिले वॉटरचं किती? 5 किलोग्रॅम. स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी किती आहे वॉटरची? 1 किलो कॅलरी. हीट चेंजेस किती दिसून येते? 80 का? तर मॅक्झिमम टेम्परेचर किती आहे? 100 डिग्री सेल्सिअस मायनस मिनिमम टेम्परेचर 20 डिग्री सेल्सिअस. 100 मायनस 20 किती झालं? 80. हा हीट चेंज आपल्या त्या ठिकाणी दिसून येतो, म्हणून आपण तिथं घेतला 80. आता बघा मित्रांनो पुढे, हिअर 20 डिग्री सेल्सिअस वॉटर कन्व्हर्टेड इंटू 100 डिग्री सेल्सिअस. टेम्परेचर चेंज झालं का? हो. स्टेट चेंज झाली का? नाही, वॉटर टू वॉटरच राहिली, म्हणून या ठिकाणी टेम्परेचर चेंज झालं, म्हणून आपण या ठिकाणी हीट चेंजचा फॉर्म्युला वापरणार आहोत. हीट चेंजचा फॉर्म्युला काय आपला? मास इंटू स्पेसिफिक हीट इंटू हीट चेंज. बघा आता मास किती आहे? 5 किलोग्रॅम. स्पेसिफिक हीट 1, हीट चेंजेस 80, तिघांचा मल्टिप्लाय केल्यावरती आपल्याला येईल 400 किलो कॅलरी. म्हणजे हेन्स द हीट एनर्जी नेसेसरी टू राईज द टेम्परेचर ऑफ वॉटर 400 किलो कॅलरी. चला पुढचं एक्झाम्पल बघू.
इक्वल हीट इज गिवन टू टू ऑब्जेक्ट्स ए अँड बी. ए अँड बी हे काय आहेत? दोन ऑब्जेक्ट्स आहे. तर दोघांनाही काय केलं आपण? इक्वल हीट त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. तर बघा त्यांचे मास देखील सेम आहे 1 ग्रॅम. टेम्परेचर ऑफ ए इन्क्रीजेस 3 डिग्री सेल्सिअस अँड टेम्परेचर ऑफ बी बाय 5 डिग्री सेल्सिअस. बघा समजा एक्स टेम्परेचर असेल, त्याच्यापासून एचं टेम्परेचर 3 डिग्री सेल्सिअसने इन्क्रीज केलं आणि बीचं टेम्परेचर 5 डिग्री सेल्सिअसपर्यंत त्या ठिकाणी इन्क्रीज केलं मित्रांनो. तर आपल्या ठिकाणी काय दिसतं बघा, गिवन काय काय दिलं आपल्याला? मास ऑफ ऑब्जेक्ट्स ए किती आहे? 1 ग्रॅम. मास ऑफ ऑब्जेक्ट बी किती आहे? 1 ग्रॅम. हीट चेंजेस ऑब्जेक्ट ए 3 डिग्री सेल्सिअस. हीट चेंजेस ऑब्जेक्ट बी 5 डिग्री सेल्सिअस. फाइंड काय करायचं आपलं? विच ऑब्जेक्ट्स हॅज मोर स्पेसिफिक हीट, ए ऑर बी. तर बघा या ठिकाणी हीट एक्सचेंज प्रिन्सिपल आपण वापरलं. क्यू इज इक्वल टू क्यू ऑब्जेक्ट ए अँड बी म्हणून फॉर्म्युला आपल्या ठिकाणी घ्यावा लागेल. बघा या ठिकाणी एक्सकडून या ठिकाणी हीट काय होतं? टेम्परेचर या ठिकाणी चेंज झालेले म्हणून आपण टेम्परेचर चेंजचा म्हणजे हीट चेंजचा फॉर्म्युला आपण वापरला. मास इंटू स्पेसिफिक हीट इंटू हीट चेंजेस. आपण त्या ठिकाणी प्रत्येकाला ए ए लावलेला आहे. काय लावला? तो ऑब्जेक्ट्स आहे आपला त्या ठिकाणी ए म्हणून. आता या ठिकाणी बघा सेम बीसाठी ऑब्जेक्ट बीसाठी सेम फॉर्म्युला, कारण टेम्परेचर त्या ठिकाणी काय झालं? चेंज झालं. टेम्परेचरमध्ये चेंज झालं आपल्याला दिसून आला म्हणून मास इंटू स्पेसिफिक हीट इंटू हीट चेंजेस प्रत्येकाला बी लावला, कारण ऑब्जेक्ट्स आहे त्या ठिकाणी बी. तर बघा त्यांच्या व्हॅल्यू आपण पुढे या ठिकाणी पुट करायचे आहेत. मास ऑफ ऑब्जेक्ट्स ए 1 ग्रॅम. स्पेसिफिक हीट ऑफ ऑब्जेक्ट ए माहिती नाही, ते पण तसं पुट केली. हीट चेंजेस ऑब्जेक्ट्स वन बघा 3 डिग्री सेल्सिअस म्हणून 3 घेतला आपण या ठिकाणी. मास ऑफ ऑब्जेक्ट बी 1 ग्रॅम. स्पेसिफिक हीट ऑफ ऑब्जेक्ट बी जसं तसे घेतले आपण. हीट चेंजेस 5 डिग्री सेल्सिअस. तिघांचे मल्टिप्लाय केल्यानंतर बघा 3 इंटू सी ए 5 इंटू सी बी. आता सी ए कुठे आला? सी ए डिवायडेड बाय बी इज इक्वल टू 5/3. म्हणजे आपल्या ठिकाणी ऑब्जेक्ट ए हॅज मोर स्पेसिफिक हीट दॅन ऑब्जेक्ट बी बाय फॅक्टर. म्हणून या ठिकाणी ए ऑब्जेक्टला आपल्याला काय दिसते? तर मोर स्पेसिफिक हीट आपली त्याची दिसून येते, हे आपल्याला लक्षात येतं. चला शेवटचं एक एक्झाम्पल बघू आपण. बघा मित्रांनो, लिक्विड अमोनिया इज यूज्ड इन आईस फॅक्टरी फॉर मेकिंग आईस फ्रॉम वॉटर. लिक्विड अमोनिया जो आहे हा कुठे वापरला जातो? तर आईस फॅक्टरीमध्ये वापरला जातो. आईस तयार करण्यासाठी, वॉटरपासून आईस तयार करण्यासाठी काय वापरलं जातं? तर लिक्विड अमोनिया वापरलं जातं. इफ वॉटर ॲट 20 डिग्री सेल्सिअस इज टू बी कन्व्हर्टेड इंटू 2 किलोग्रॅम आईस ॲट 0 डिग्री सेल्सिअस. बघा त्या ठिकाणी जो आईस आहे तो किती किलोग्रॅमचा तयार करायचा आपल्याला? 2 किलोग्रॅमचा. त्यासाठी वॉटरचं टेम्परेचर सुरुवातीला किती होतं? 20 डिग्री सेल्सिअस. हाऊ मेनी ग्राम्स ऑफ अमोनिया आर टू बी इव्हॅपोरेटेड. त्या ठिकाणी किती ग्रॅम अमोनिया आपल्याला त्या ठिकाणी लागणार आहे? बघा त्या ठिकाणी काही व्हॅल्यू आपल्याला गिवन दिलेल्या आहेत, काही दिलेल्या नाही आपल्याला, त्या आपण पाठ केलेल्या आहेत. तर बघा मास ऑफ वॉटर दिसतं त्या ठिकाणी 2 किलोग्रॅम. त्याचं कन्व्हर्जन आपण केलं 2000 ग्रॅममध्ये, कारण आईसचं 2 किलोग्रॅम आहे म्हणजे वॉटर देखील 2 किलोग्रॅम असेल, हे लक्षात ठेवायचं. आपण हीट चेंजेस दिसून आले आपल्याला 20 डिग्री सेल्सिअस. मॅक्झिमम आहे 20 डिग्री सेल्सिअस, मिनिमम आहे 0 डिग्री सेल्सिअस. 20 - 0 त्या ठिकाणी काय मिळेल आपल्याला? 20 डिग्री सेल्सिअस मिळेल मित्रांनो. म्हणून हीट चेंजेस 20 डिग्री सेल्सिअस. लॅटेंट हीट ऑफ वेपोरायझेशन अमोनियाचं दिलं त्या ठिकाणी किती आहे? 341. लॅटेंट हीट ऑफ वॉटर आपण पाठ केलेलं आहे 1 कॅलरी. लॅटेंट हीट ऑफ मेल्टिंग आपण पाठ केलेलं आहे 80 कॅलरी पर ग्रॅम. तर फाइंड काय करायचं आपल्याला? मास ऑफ अमोनिया. अमोनियाचं मास किती आहे? बघा सुरुवातीला 20 डिग्री सेल्सिअस वॉटरचं कन्व्हर्जन कशामध्ये करायचं आपल्याला? 0 डिग्री सेल्सिअस वॉटरमध्ये. टेम्परेचर चेंज झालं का या ठिकाणी? हो, 20चं 0 झालं. स्टेट चेंज झाले नाही, म्हणून आपण या ठिकाणी फॉर्म्युला वापरणार मास इंटू स्पेसिफिक हीट इंटू हीट चेंजेस. पुढे बघा वॉटरचं कन्व्हर्जन आपल्याला कशामध्ये करायचं आहे?
0°C वॉटरचं कन्व्हर्जन 0°C आईसमध्ये करायचं आहे. स्टेट चेंज झाली का? हो. टेम्परेचर नाही, म्हणजे मास इंटू लॅटेंट हीट हा फॉर्म्युला आपण वापरणार. याला आपण म्हणू इक्वेशन 1. आता पुढे बघा काय करायचं आहे. 100°C लिक्विड अमोनियाचं कन्व्हर्जन कशामध्ये करायचं आपल्याला? 100°C गॅस अमोनियामध्ये करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी टेम्परेचर सेम आहे, स्टेट चेंज झाली, लिक्विड टू गॅस, फॉर्म्युला आला आपला मास इंटू लॅटेंट हीट. याला आपण म्हणू इक्वेशन 2. फ्रॉम इक्वेशन 1 and 2 बाय हीट एक्सचेंज प्रिन्सिपल. हीट एक्सचेंज प्रिन्सिपलचा उपयोग करून Q1 इज इक्वल टू Q2 आपण या ठिकाणी फाइंड करू. आता बघा आपल्याला जे सुरुवातीला Q1 म्हणजे इक्वेशन फर्स्ट भेटलं ते आपण या ठिकाणी टाकू Q1 ठिकाणी, आणि Q2च्या ठिकाणी इक्वेशन 2 टाकू. या ठिकाणी दोन्ही टाकल्यानंतर काय करायचं आपल्याला? मास ऑफ त्या ठिकाणी वॉटर 2000 ग्रॅम, स्पेसिफिक हीट ऑफ वॉटर 1 ग्रॅम, हीट चेंजेस 20, मास ऑफ आइस 2000 ग्रॅम, लॅटेंट हीट ऑफ वॉटर 80, मास ऑफ अमोनिया आपल्याला फाइंड करायचं आहे. लॅटेंट हीट 341 दिलेलं आहे आपल्याला एक्झाम्पलमध्ये गिवनमध्ये. बघा या ठिकाणी आपण पुढे सॉल्व करायचं. 20 इंटू 1 इंटू 2000 40,000, 80 इंटू 2000 1,60,000, दोघांची ॲडिशन केली 2,00,000 डिवायडेड बाय 341. म्हणजेच आपल्या ठिकाणी काय मिळालं मित्रांनो? तर M इज इक्वल टू 586.4 ग्रॅम. म्हणजे 586.4 ग्रॅम अमोनिया इज व्हेपोराइज्ड. एवढ्या प्रमाणात अमोनिया त्या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. अशा पद्धतीने आपण एक्झाम्पल या ट्रिक्स वापरून लक्षात ठेवून आपण फाइंड करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खरंच खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.